आता आपण बाय ऍक्सियल लोडिंग बघितलं, त्याच्यानंतर आपण बघूया जर समजा झेड ऍक्सिस जर आपण घेतला म्हणजे ट्राय ऍक्सियल, त्यावेळेस आपलं काय होईल स्ट्रेंथ ते आपण बघूया. y axis sigma y अप्लाई केला, along x axis sigma x आपण अप्लाई केलेला आहे, along z axis आता आपण अप्लाई करूया. along z axis म्हणजे काय आहे, जर समजा तुम्ही इथे जर स्ट्रेस अप्लाई केली सिग्मा z along z axis आणि हीच इथे अप्लाई केली तर सिग्मा z axis म्हणजे along x axis along y axis along z axis. म्हणजे इथे जर तुम्ही ट्रायॅक्सल मध्ये जर बघितलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. जर समजा इथे जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर आपण तीन ऍक्सिसच्या अलॉंग स्ट्रेसेस अप्लाय केलेले आहेत, म्हणजे सिग्मा y सिग्मा x आणि हा सिग्मा z ऍक्सिस. तीन ऍक्सिसच्या अलॉंग आपण स्ट्रेसेस अप्लाय केलेले आहेत आणि त्या स्ट्रेसेस मुळे त्या बॉडीमध्ये जी टोटल चेंज इन स्ट्रेन येणार आहे तो आपण कॅल्क्युलेट करणार. सी ओव्हर हियर द स्ट्रेस इज similarly if you are wishing to calculate the stress along x-axis then it will become sigma x divided by e, or if you have directly taken it is sigma y sigma x, so we know all the magnitude of all the stresses along each axis. Fine. आता आपण बघूया इथे की या स्ट्रेसेस मुळे याच्यामध्ये टोटल स्ट्रेन किती प्रोड्यूस होणार आहे ते. आता जर तुम्ही बघितलं जो सिग्नल फंडा होता जो आपण along x along y along x आणि y बाय ऍक्सियल मध्ये घेतला होता तो सिमिलरली तसंच आहे. जर तुम्ही आता बघितलं इथे आता ट्रायॅक्सल म्हणजे काय, तीन ऍक्सिसच्या अलॉंग आपण लोड अप्लाय केलाय. आता बघा इथे 1/1 प्रीवियस केस प्रमाणे आपण इथे गेले की अलॉंग सिग्मा x. आता या सिग्मा x मुळे तीन डायरेक्शन मध्ये जे स्ट्रेन इंड्यूस होणार आहे ते किती होणार आहे ते आपण कॅल्क्युलेट करूया. तर इथे आपण घेऊया की स्ट्रेन ड्यू टू सिग्मा x. सिग्मा x म्हणजे स्ट्रेन किती येते जर आपण बघितलं अलॉंग x ऍक्सिस मुळे सिग्मा x ऍक्सिसच्या अलॉंग सिग्मा x मुळे स्ट्रेन किती इंड्यूस होईल ते आपण बघूया. जर बघितलं तुम्ही इथे तर Ex is equal to what? Sigma x divided by E. Similarly, along y-axis, sigma x मुळे x ऍक्सिसच्या अलॉंग इतकी स्ट्रेन प्रोड्यूस होईल जी इन्क्रीज झाली की रिड्यूस होईल. म्हणजे अलॉंग y किती येईल, अलॉंग y म्हणजे लिनियर स्ट्रेन असेल, म्हणजे ती काय असेल E y असेल. E y काय असेल mu into sigma x divided by E according to Hooke's law and Poisson's ratio. So along z axis sigma x मुळे z axis मध्ये किती स्ट्रेन प्रोड्यूस होईल. सिमिलरली E z equal to minus mu into sigma y divided by sigma x divided by E. सिग्मा x का, कारण सिग्मा x मुळे त्याच्यामध्ये स्ट्रेन इंड्यूस होते म्हणून आपण हे तीन मिळाले. हे काय आहे ड्यू टू स्ट्रेन सिग्मा x. आता जर समजा आपण दुसरा घेतला y तर काय ड्यू टू स्ट्रेन जर म्हटलं तर आपण चालेल ते स्ट्रेन ड्यू टू सिग्मा y. सिग्मा y मुळे तिन्ही ऍक्सिस मध्ये किती स्ट्रेन होते तो आपण बघूया. अलॉंग x axis along x axis काय तुमचा ex along x axis म्हणजे काय सिग्मा y डायरेक्शन मध्ये अप्लाय केलाय. y डायरेक्शन मध्ये अप्लाय केल्यामुळे याची थिकनेस इन्क्रीज होणार. थिकनेस इन्क्रीज झाली की याची along x लेंथ कमी होणार आहे म्हणजे तो रिड्यूस होणार आहे आणि तो हा लिनियर असेल तर हा लॅटरल होईल. म्हणजे Poisson's ratio along काय मायनस mu into sigma y divided by e मिळून जाईल. सिमिलरली along y axis हे आपण काय करतोय स्ट्रेन along y axis, स्ट्रेन along x axis, स्ट्रेन along y axis आपण हे कॅल्क्युलेट करतोय.
बघितलं सिग्मा एक्स अलॉंग वाय एक्सिस आहे म्हणजे तुम्हाला लिनियर स्ट्रेन होते लिनियर स्ट्रेन लिनियरली मिळते आपल्याला सिग्मा वाय डिवाइडेड बाय ई फाइंड अकॉर्डिंग टू हुक्स लॉ तिसरा जो असेल अलॉंग z एक्सिस अलॉंग z एक्सिस सिग्मा वाय मुळे किती स्ट्रेन प्रोड्यूस होणार आहे सिमिलरली पॉइसन्स रेशियो मायनस म्यू इनटू सिग्मा वाय डिवाइडेड बाय ई या तीन मिळते आता हा दुसरा झाला सिग्मा वाय मुळे या तीन स्ट्रेन इंड्यूस झाल्या तर आता तिसरा जर आपण घेतला स्ट्रेन ड्यू टू सिग्मा z आता या सिग्मा z अप्लाय केल्यामुळे या तिन्ही डायरेक्शन मध्ये किती स्ट्रेन प्रोड्यूस होते ते बघूया पहिला आपण म्हणूया अलॉंग x एक्सिस x एक्सिस च्या अलॉंग x z एक्सिस च्या अलॉंग स्ट्रेस आहे हा इनक्रीज झाला तर हा रिड्यूस होईल आणि हा दोन्ही रिड्यूस होईल म्हणजे काय होईल x इक्वल टू मायनस म्यू इनटू सिग्मा z डिवाइडेड बाय e सिमिलरली अलॉंग y axis e y equal to similarly z axis च्या अलॉंग आहे y परपेंडिकुलर आहे म्हणजे minus mu into sigma z divided by e similarly along z axis is इथे along z axis ला पॅरलल आहे म्हणजे ती लिनियर स्केल असेल ते डायरेक्टली आपल्याला मिळेल सिग्मा z डिवाइडेड बाय e आता इथे जर तुम्ही बघितलं हे तुम्हाला कॅल्क्युलेशन जास्त वाटेल पण जास्त मी का घेतलेलं आहे कारण यू मस्ट अंडरस्टँड व्हाट दिस एक्झॅक्टली फेनोमेना अँड कन्सेप्ट काय आहे डायरेक्टली आपण प्रॉब्लेम पाठ करतो किंवा बाय हार्ट करतो त्यापेक्षा हे कसं आलं ते मी तुम्हाला एकदम इन डिटेल सांगितलं थोडा टाइम जाईल पण समजेल तुम्हाला आपण काय केलं सिग्मा एक्स अप्लाय केल्यामुळे या बॉडीच्या तिन्ही डायरेक्शन मध्ये त्याचं डायमेन्शन चेंज होणार आहे डायमेन्शन चेंज झालं म्हणजे तिन्ही डायरेक्शन मध्ये त्याचा स्ट्रेन डेव्हलप झाला तर मग अलॉंग एक्स काय आहे Ex इक्वल टू सिग्मा x डिवाइडेड बाय e अलॉंग y अलॉंग z कशामुळे सिग्मा x मुळे सिग्मा y मुळे परत तीन डायरेक्शन मध्ये स्ट्रेन प्रोड्यूस होते सिग्मा x सिग्मा y सिग्मा z सिमिलरली z स्ट्रेस मुळे तिन्ही ऍक्सिस मध्ये स्ट्रेन डेव्हलप होतील त्या काय सिग्मा x सिग्मा y सिग्मा z आणि ते आपण हुक्स लॉ आणि पॉइसन्स रेशो ने आपण हे इथे लिहिलेलं आहे आता आपल्याला काय करायचंय की along x axis total किती स्ट्रेन आहे along y axis total किती स्ट्रेन आहे आणि along z axis total किती स्ट्रेन आहे ते आपण कॅल्क्युलेट करूया आता इथे करूया टोटल स्ट्रेन along x axis आम्हाला काय करायचं आहे की या तिन्ही स्ट्रेसेस अप्लाय केल्यामुळे x axis च्या along टोटल किती स्ट्रेन प्रोड्यूस झाले हे मला कॅल्क्युलेट करायचं म्हणजे काय असेल Ex आता Ex करायचं म्हणजे काय Ex बघा पहिला हा Ex मला मिळाला म्हणजे हा काय असेल सिग्मा x डिवाइडेड बाय कॅपिटल E दॅट इज Young's मॉड्युलस दुसऱ्यामध्ये z मध्ये बघा तुम्हाला सिग्मा x मिळते का इथे आहे तो मध्ये बघा इथे तुम्हाला मिळतो हा इथे तुम्हाला काय Ex इक्वल टू काय आहे मायनस म्यू इनटू सिग्मा y डिवाइडेड बाय E z एक्सिस मुळे किती तुम्हाला मिळाला तो किती आहे मायनस म्यू इनटू सिग्मा z डिवाइडेड बाय e हा तुम्हाला काय मिळाला की टोटल स्ट्रेन प्रोड्यूस्ड इन x डायरेक्शन म्हणजे याला सिम्प्लिफाय करून तुम्ही लिहू शकता किंवा आपण ते नंतर बघूया सिम्प्लिफाय कसं करायचं तर हे टोटल स्ट्रेन इन अलोंग x एक्सिस नाउ द टोटल स्ट्रेन along y axis आता y axis च्या along टोटल स्ट्रेन किती आहे तर आपण बघूया e y इक्वल टू along y इथे आहे तर तुम्ही हा बघितला along y किती आहे मायनस म्यू इनटू हा मायनस आहे तर आपण प्लस मधला पहिला घेऊया y चा प्लस जरी घेतलं तर चालेल तर दुसरा जर along y axis पहिला तर इथे आहे हा काय आहे सिग्मा y डिवाइडेड बाय e म्हणजे काय आहे हा सिग्मा y डिवाइडेड बाय e आणि त्यानंतर हा मायनस म्यू इनटू सिग्मा x डिवाइडेड बाय e इथे तिसऱ्यामध्ये z ऍक्सिस मुळे y इथे आहे हा किती येईल मायनस म्यू इनटू सिग्मा z डिवाइडेड बाय e तर हा टोटल स्ट्रेन अलॉंग y ऍक्सिस हा x ऍक्सिस जो राहिला तो काय आहे टोटल स्ट्रेन along
Z ॲक्सिसच्या अलॉंग टोटल स्ट्रेन आपण कॅल्क्युलेट म्हणजे टोटल स्ट्रेन काय ई सफिक्स Z. तर Z ॲक्सिस बघा इथे जर तुम्हाला आलं तर इथे बघा इथे तुम्हाला एक Z ॲक्सिस मिळून जाईल. हा Z ॲक्सिस काय आहे सिग्मा x मायनस आहे. इथे मायनसच्या ऐवजी आपण सिग्मा Z मध्ये पहिल्यांदा जाऊया. इथे जर बाई तुम्ही प्लस मध्ये येऊन जाईल तुम्हाला घ्या पहिला सिग्मा Z डिवायडेड बाय ई मायनस आता हा घ्या इथला काय तुम्हाला म्यू इंटू सिग्मा x डिवायडेड बाय ई. त्यानंतर दुसरा जर तुम्ही घेतला तर इथे आहे हा सिग्मा Z आणि मायनस इंटू सिग्मा y डिवायडेड बाय ई. तर आता आपल्याला काय मिळालं तीन परपेंडिक्युलर म्युच्युअल स्पेसेस अप्लाय केल्यामुळे टोटल स्ट्रेन x डायरेक्शन y डायरेक्शन आणि z डायरेक्शन आपल्याला ह्या मिळाले. तर हे फॉर्म्युलेज आहेत. पण आता मला काय करायचं आहे हे टोटल स्ट्रेन अलॉंग x ॲक्सिस y ॲक्सिस z ॲक्सिस मिळालं. तर मला कधी कधी काय वाटतं की व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेन किंवा चेंज इन व्हॉल्यूम ऑफ दॅट बॉडी ड्यू टू द ऍप्लिकेशन ऑफ these three stresses जर मला कॅल्क्युलेट करायचं असेल तर मग मी काय करेन टोटल स्ट्रेन ऍड करेन. तर मग मी काय करेन टोटल स्ट्रेन कॅल्क्युलेट करेन. टोटल स्ट्रेन काय असेल E इक्वल टू Ex प्लस Ey प्लस Ez तिन्ही डिरेक्शन मध्ये मी ऍड करेन. जर मी ऍड केलं तर Ex काय आहे माझा सिग्मा x डिवायडेड बाय E मायनस म्यू इंटू सिग्मा y डिवायडेड बाय E मायनस म्यू इंटू सिग्मा z डिवायडेड बाय E प्लस सिग्मा y डिवायडेड बाय E मायनस म्यू इंटू सिग्मा x divided by E minus mu into sigma z divided by E plus sigma z divided by E minus mu into sigma x divided by E minus mu into sigma y divided by E. हे मी काय करेल याच्यातून कॉमन काढेल सगळं आणि कॉमन काढल्यानंतर मला जो सिम्प्लिफाईड फॉर्म्युला मिळेल म्हणजे E टोटल स्ट्रेन इक्वल टू काय मिळून जाईल सिग्मा x प्लस सिग्मा y प्लस सिग्मा z डिवायडेड बाय E इनटू मायनस 1 मायनस 2 म्यू. सॉरी हा प्लस आहे तर तुम्ही इथे बघितला तर तुम्हाला काय मिळून जाईल हा प्लस मिळेल. म्हणजे याच्यामध्ये काय मिळेल हा प्लस नाही होणार कारण आपण तो कॉमन घेतल्यानंतर काय मिळेल तो मल्टिप्लाय फॅक्टर होईल. म्हणजेच हा इथे तुम्हाला काय मिळून जाईल इंटू 1 मायनस 2 इंटू म्यू. हे आपल्याला इक्वेशन जनरलाइज इक्वेशन मिळालं. जनरलाइज इक्वेशन आपण म्हणूया हा कशाला ट्रायॲक्सियल. ट्रायॲक्सियल लोडिंग आपण ज्यावेळेस करत त्यावेळेस टोटल स्ट्रेन जे आपल्याला मिळणार ती ही मिळणार आहे की सिग्मा x डिवायडेड बाय सिग्मा y डिवायडेड बाय सिग्मा z बाय E इनटू दिस दॅट विल बी टोटल स्ट्रेन. तर मला टोटल स्ट्रेन आहे तर आता मला बाय ॲक्सियल मध्ये टोटल पाहिजे. मग बाय ॲक्सियल याचा अर्थ काय दोन ॲक्सिस म्हणजे z ॲक्सिस 0 असणार म्हणजे सिग्मा z याच्यामध्ये 0 असेल म्हणजे काय येईल मला E इक्वल टू सिग्मा x प्लस सिग्मा y डिवायडेड बाय E into 1 minus 2 म्यू. मग हे जे इक्वेशन मिळेल तुम्हाला काय मिळेल बाय ॲक्सियल लोडिंग. सिमिलरली मला युनि ॲक्सियल पाहिजे असेल तर मी काय करेल y ॲक्सिस ही 0 कन्सिडर करेल म्हणजे सिग्मा y 0 करेल म्हणजे E इक्वल टू सिग्मा x डिवायडेड बाय E into 1 minus 2 म्यू आणि हे सिग्मा x डिवायडेड बाय x that is 1 minus 2 म्यू. हे जे असेल युनि ॲक्सियल. तर हे असे आपले काय आहे ट्रायॲक्सियल बायॲक्सियल युनि ॲक्सियल हे आपल्याला टोटल स्ट्रेन याच्यामध्ये मिळून जाईल. आणि टोटल स्ट्रेन मिळाल्यानंतर आपण काय करू शकतो की टोटल स्ट्रेन इज नथिंग बट इट इज व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेन. व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेन इज नथिंग बट इट इज change in volume divided by original volume is equal to those formulas. From that we can calculate the change in volume of that body.